Hello students, welcome back to the S Chemistry YouTube channel. Right, today we are going to see the most important point, that is classification of coordination compounds, classification of complex compounds, and the important term coordination polyhedra. So starting with classification of coordination compound, classification of coordination compound based on number one, electrical charge present on coordination compound, coordination sphere, electrical charge present on coordination sphere. So first we take few examples, very well known example K4FeCN6, another example, right, cobalt NH36Cl3, and next example is nickel CO carbonyl 4 tetranickel, right, tetracarbonyl nickel we can say. When coordination compound it dissolve in water, what will happen? When dissolve in water, there is formation of 4K plus plus, and this is the coordination sphere FeCN6. Square bracket मध्ये लिहिलेला काय असतो? Coordination sphere असतो. इथे charge किती आहे? Plus आहे. किती plus आहे? 4 plus आहे. म्हणजे coordination sphere वरती काय असेल? Minus 4 असेल. When this compound is dissolved in water, what will happen? There is formation of coordination sphere plus counter ions 3Cl minus आहेत, minus 3 आहेत, म्हणजे इथं काय असणार आहे? Plus 3 असणार आहे. कोण असणार आहे? Cobalt NH36. And when this compound is dissolved in water, there is formation of, right, काय तर होणार? इथं बघा, काय तर होणार नाही. Remains as it is. म्हणजे हे कंपाऊंड तर काय डिसोसिएट होणार नाही. आता प्रश्न असा आहे की इथलीला जो हा जो कॉम्प्लेक्स आहे, राईट, कॉम्प्लेक्स आहे ना, त्याला काय म्हणतो आपण थोडक्यात? कोऑर्डिनेशन स्फिअर. आणि कोऑर्डिनेशन स्फिअर वरती चार्ज कोणता आला? मायनस. इथं कोऑर्डिनेशन स्फिअर वरती चार्ज कुठला आला? प्लस. आणि इथं चार्ज कोणताच नाही, म्हणजे चार्ज किती आहे? झिरो आहे. कोऑर्डिनेशन स्फिअर वरती जर मायनस चार्ज आला तर त्याला आपण म्हणणार अनायनिक कॉम्प्लेक्स. काय म्हणणार? अनायनिक कॉम्प्लेक्स म्हणणार. कोऑर्डिनेशन स्फिअर वरती जर प्लस चार्ज आला तर त्याला काय म्हणणार? मी कटायनिक कॉम्प्लेक्स म्हणणार. आणि मग बघानो, कोऑर्डिनेशन स्फिअर वरती चार्ज शून्य आला तर त्याला काय म्हणलं पाहिजे? बरोबर आहे, काय म्हणलं पाहिजे? न्यूट्रल कॉम्प्लेक्स. न्यूट्रल कॉम्प्लेक्सेस, राईट. आता मग अनायनिक कॉम्प्लेक्स कुणाला म्हणायचं, कटायनिक कॉम्प्लेक्स कुणाला म्हणायचं, आणि न्यूट्रल कॉम्प्लेक्स कुणाला म्हणायचं? कोऑर्डिनेशन कंपाऊंड मध्ये कोऑर्डिनेशन स्फिअर वरती प्लस चार्ज आला कटायनिक, मायनस चार्ज आला अनायनिक. आणि जर चार्ज आला नाही, म्हणजे कुठला चार्ज आला नाही, कटायनिक पण आला नाही आणि अनायनिक पण आला नाही, तर त्याला काय म्हणणार आपण? न्यूट्रल कॉम्प्लेक्सेस म्हणणार. काय म्हणणार त्याला? न्यूट्रल कॉम्प्लेक्सेस म्हणणार. आणि मग अनायनिक कॉम्प्लेक्सेस म्हणजे काय? ए कोऑर्डिनेशन कंपाऊंड इन विच कोऑर्डिनेशन स्फिअर कॅरीज निगेटिव्ह चार्ज, देन इट इज कॉल्ड एज अनायनिक कॉम्प्लेक्सेस. A coordination compound in which coordination sphere carries negative charge, then it is called as what? Anionic complexes. A coordination compound in which coordination sphere carries positive charge, called as what? Cationic complexes. And a coordination compound in which coordination sphere do not carries anionic or cationic, right? Negative charge or पॉझिटिव्ह चार्ज, देन इट इज कॉल्ड एज न्यूट्रल कॉम्प्लेक्सेस. म्हणजे आपण काय म्हणू शकतो? राईट, ए कोऑर्डिनेशन कंपाऊंड इन विच कोऑर्डिनेशन स्फिअर कॅरीज निगेटिव्ह चार्ज इज कॉल्ड एज अनायनिक कॉम्प्लेक्स. ए कोऑर्डिनेशन कंपाऊंड इन विच कोऑर्डिनेशन स्फिअर कॅरीज पॉझिटिव्ह चार्ज, देन इट इज कॉल्ड एज व्हॉट? कटायनिक कॉम्प्लेक्स. अँड द कोऑर्डिनेशन कंपाऊंड इन विच कोऑर्डिनेशन स्फिअर डू नॉट कॅरीज निगेटिव्ह ऑर पॉझिटिव्ह चार्ज, then it is called as neutral complexes. A coordination compound in which coordination sphere do not carries any net charge, then it is called as neutral complexes. This is the classification of coordination compound on the basis of electrical charge present on coordination sphere. Electrical charge present on coordination sphere. Now next classification of coordination compound on the basis of nature, types of ligands. Now look at the types. Okay,
हियर एग्जाम्पल इज सेम एग्जाम्पल राइट कोबाल्ट NH3 6 Cl3 अनदर एग्जाम्पल निकेल CO4 राइट अनदर एग्जाम्पल Fe राइट CN6 आणि इथं बघा ना दुसरी एग्जाम्पल नेक्स्ट एग्जाम्पल मी घेतो इथं राइट प्लॅटिनम NH3 4 Cl2 Br2 अनदर एग्जाम्पल कोबाल्ट NH3 3 Cl3 अनदर एग्जाम्पल क्रोमियम H2O 4 Cl2 Cl दीज आर द सम एक्झाम्पल्स राईट. आता इथं इथं काय वेगळं आहे इथं बघा लिगेंड्स किती आहेत 6 आहेत आणि ते तिन्ही 6 लिगेंड ग्रुप कुठले आहेत अमोनियाचे आहेत म्हणजे या कोऑर्डिनेशन कंपाउंड मध्ये लिगेंड एकाच प्रकारचा आहे. इथं लिगेंड एकाच प्रकारचे इथं लिगेंड एकाच प्रकारचे तिथं लिगेंड आहेत अमोनिया अमाइन्स म्हणतो आपण कार्बोनिल लिगेंड आहे सायनाइड लिगेंड आहे. इथं लिगेंड किती प्रकारचे आहेत अमोनिया आहे क्लोरीन आहे अमोनिया आहे क्लोरीन आहे वॉटर आणि क्लोरीन आहे म्हणजे लिगेंड इथं वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि लिगेंड इथं एकाच प्रकारचे आहेत. एकाच प्रकारची सेम प्रकारची म्हणजे काय म्हणतो आपण होमो म्हणजे वन काइंड ऑफ सेम काइंड ऑफ राईट सेम टाइप ऑफ असं म्हणू शकतो आपण होमोलेप्टिक राईट कॉम्प्लेक्सेस. कसले कॉम्प्लेक्सेस होमोलेप्टिक कॉम्प्लेक्सेस मी इथं लिगेंड वेगवेगळ्या प्रकारचे डिफरंट म्हणजे काय बघा डिफरंट म्हणजे हेट्रो हेट्रो म्हणजे काय डिफरंट हेटेरो लेप्टिक. आता एल ला अंडरलाईन करा इथं एल ला अंडरलाईन करा एल म्हणजे काय लिगँड एल म्हणजे काय लिगँड होमो म्हणजे सेम एल म्हणजे लिगँड हेट्रो म्हणजे डिफरंट एल म्हणजे लिगँड तिथं जात संपतो बघानो होमोलेप्टिक कॉम्प्लेक्सेस. द कॉम्प्लेक्स इज द कॉर्डिनेशन कंपाउंड विच कन्सिस्ट ऑफ ओनली वन काइंड ऑफ लिगेंड्स अटॅच टू द सेंटर मेटल एटम ऑर आयन इज कॉल्ड एज वॉट होमोलेप्टिक कॉम्प्लेक्सेस एंड हेट्रोलेप्टिक कॉम्प्लेक्सेस. द कॉम्प्लेक्सेस आर ए कॉर्डिनेशन कंपाउंड इन विच टू किंवा मोर दॅन वन काइंड ऑफ लिगेंड्स आर अटॅच टू द सेंटर मेटल एटम ऑर आयन देन इट इज कॉल्ड एज हेट्रोलेप्टिक कॉम्प्लेक्सेस. म्हणजे इकडे शब्द पाहिजे सेम काइंड ऑफ लिगेंड तिकडे पाहिजे डिफरंट काइंड ऑफ सेम टाइप ऑफ डिफरंट टाइप ऑफ ए कॉर्डिनेशन कंपाउंड इन विच सेंटर मेटल एटम अटॅच टू द सेम काइंड ऑफ सेम टाइप ऑफ लिगेंड्स देन इट इज कॉल्ड एज होमोलेप्टिक. इफ इट इज अटॅच डिफरंट टाइप्स ऑफ लिगेंड्स देन इट इज कॉल्ड एज हेटेरोलेप्टिक. आणि मग बाळानो मला सांगा हे कसलं आहे सगळे सेम आहेत सेम आहेत सेम आहेत म्हणजे हे तिन्ही कॉम्प्लेक्स कुठले आहेत होमोलेप्टिक कॉम्प्लेक्सेस आहेत. अँड शेवटची टर्म आपल्याला बघायचे कोऑर्डिनेशन पॉलीहेड्रा. सो व्हॉट इज मीन बाय कोऑर्डिनेशन पॉलीहेड्रा. कोऑर्डिनेशन पॉलीहेड्रा इथं बघालो टेट्राहेड्रल स्क्वेअर प्लेनर हे शब्द तुम्हाला ऑलरेडी माहित आहेत राईट. आता मला इथं काय म्हणायचं आहे बघा कार्बन मोनॉक्साईड हे काय आहे लिगेंड आहे हे काय आहे लिगेंड आहे पण त्याच्यातला डोनर ऍटम कोण आहे डोनर ऍटम आहे कार्बन. सो कार्बन इज अ डोनर ऍटम ऑफ लिगेंड डोनर ऍटम ऑफ लिगेंड. आता बाबा याची जी रचना आहे निकेलच्या शेजारी असे आपल्याला चार कार्बोनिल काय लिहिता येत नाहीत ही चुकीची अरेंजमेंट झाली म्हणजे एक विशिष्ट प्रकारची अरेंजमेंट असते. टेट्राहेड्रल मध्ये बॉन्ड अँगल किती असतो टेट्राहेड्रल मध्ये बॉन्ड अँगल असतो 109° 28' असतो त्यामुळे हा अँगल सर्व ठिकाणी कसा असला पाहिजे सेम असला पाहिजे इथं सुद्धा सेम असला पाहिजे या दोघांच्या मध्ये सुद्धा सेम असला पाहिजे. आता मग याचा अर्थ ही कसली अरेंजमेंट आहे स्पेशल म्हणजे रिकाम्या जागेतली अरेंजमेंट राईट स्पेशल अरेंजमेंट ऑफ लिगँड डोनर ऍटम्स लिगँडचे डोनर ऍटम्स द स्पेशल अरेंजमेंट ऑफ लिगँड डोनर ऍटम्स अराउंड सेंट्रल ऍटम ऑर आयन इज कॉल्ड एज कोऑर्डिनेशन पॉलीहेड्रा. सो दिस इज द कार्बन राईट आणि कार्बन हा काय कार्बोनिलचा डोनर ऍटम आहे. सो स्पेशल अरेंजमेंट ऑफ राईट स्पेशल अरेंजमेंट ऑफ लिगेंड डोनर ऍटम्स राईट अटॅच्ड टू द सेंट्रल मेटल ऍटम ऑर आयन इज कॉल्ड एज कोऑर्डिनेशन पॉलीहेड्रा. इथे एक्झाम्पल कुठलं दिले बघा सिस प्लॅटिन सिस प्लॅटिन होमोलेप्टिक आहे का हेट्रोलेप्टिक आहे त्याच्यामध्ये दोन अमोनिया आणि दोन क्लोरीन असतात दोन अमोनिया आणि दोन क्लोरीन म्हणजे ते झालं हेटेरोलेप्टिक कारण की दोन प्रकारचे लिगँड त्याच्यामध्ये आले
त्याच्या डोक्यावरती चार्ज कोणता आहे, त्याच्या डोक्यावरती चार शून्य आहे, शून्य चार्ज आहे, म्हणजे ते काय झालं, न्यूट्रल कॉम्प्लेक्स झालं. सिस प्लॅटिन ऍक्ट एज अँटी कॅन्सर ड्रग, विच इज ऍक्ट एज अ न्यूट्रल कॉम्प्लेक्स. हो होमो का हेट्रो, दोन अमोनिया दोन क्लोरीन हेट्रो, डिफरंट प्रकारचे असतात. ओके आता बघा याची ज्योमेट्री कुठली आहे, स्क्वेअर प्लेनर आहे. कोणती ज्योमेट्री आहे, स्क्वेअर प्लेनर ज्योमेट्री आहे. इथे अरेंजमेंट याचा अर्थ मध्यभागी प्लॅटिनम असणार, इथे एक क्लोरीन आणि इथं पाठीमाग दोन काय असणार आहेत, अमोनिया असणार आहेत. ही जी स्पेशल अरेंजमेंट ऑफ लिगँड डोनर ऍटम्स अटॅच टू सेंट्रल मेटल ऍटम आर आय एन इज कॉल्ड एज व्हॉट, कोऑर्डिनेशन पॉलीहेड्रा. अजून कुठला शब्द, वन ऑफ द एक्झाम्पल, हे आपण एक्झाम्पल घेऊया. एफ ई इथं लिहिला बघालो वरती, इथं पहिल्यांदा आपण स्क्वेअर प्लेनर केलं. फॉर एक्झाम्पल स्क्वेअर प्लेनर मध्ये इथं लिहिलं आपण सायनाइड सी अटॅच पाहिजे, लक्षात ठेवा राईट, सायनाइड आणि इथं एक सायनाइड, वरती एक आणि खाली एक सायनाइड आपण लिहिलं. आता ही ज्योमेट्री कुठली झाली, ही ज्योमेट्री झाली बघालो ऑक्टॅहेड्रल. ही ज्योमेट्री कुठली झाली, ऑक्टॅहेड्रल ज्योमेट्री झाली. दिस इज द ऑक्टॅहेड्रल ज्योमेट्री. ऑक्टॅहेड्रल ज्योमेट्री अरेंजमेंट लिगँडची असे असते. म्हणजे काय बघा, कोऑर्डिनेशन पॉलीहेड्रा म्हणजे काय, इट इज द राईट स्पेशल अरेंजमेंट ऑफ लिगँड डोनर ऍटम्स, लिगँडचे डोनर ऍटम अटॅच टू द सेंट्रल मेटल ऍटम ऑर आयन इज कॉल्ड एज व्हॉट, कोऑर्डिनेशन पॉलीहेड्रा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग.